नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपल्या सर्वांचं माझ्या जीनियस थिंकिंग या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो। मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबाद यांची PhDची फेज 2 ही सुरू झालेली आहे आणि ती फेज 2चं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे यावरती मित्रांनो मी एक व्हिडिओ बनवलेला आहे। तुम्ही जर पाहिला नसेल तर तोही पाहून घ्या। आणि ते भरत असताना मला बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा कॉल आला किंवा कॉमेंट्सही तुम्ही पाहू शकता। कॉमेंट्स केले की सर आम्हाला गाईड अवेलेबल झालेले नाही आहेत आणि गाईड आत्ता अवेलेबल झालेले नसेल तर आम्हाला PhDला रजिस्ट्रेशन होईल का किंवा मिळेल का किंवा पुढची काय प्रक्रिया आहे। कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना गाईड मिळाले असे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी मला सांगितलेलं आहे। तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आजपासून म्हणजे तुम्ही आता जस्ट लॉग इन वरती जाऊन पाहिलं रिसर्च डिटेल्समध्ये तर तुम्हाला ते सध्याला ते असं सांगतंय की गाईडच्या डिटेल्स इट इज नॉट मेंटेडरी, ते गरजेचं नाही आहे आणि ते ऑप्शन तुम्ही नॉट ॲप्लिकेबल निवडा आणि त्यानंतरच तुम्ही सबमिशन करा असं ऑप्शन ते आता आपल्याला दाखवतंय। तर मित्रांनो मी तुम्हाला इथे क्लिअर सांगतो की ज्या विद्यार्थ्यांना कन्सेंट लेटर मिळालेलं आहे, गाईड मिळालेलं आहे, याचा अर्थ त्यांचं ॲडमिशन PhDचं ॲडमिशन कन्फर्म झालं आहे असं अजिबात नाही आहे मित्रांनो। होय, अजिबात नाही आहे। तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबाद यांचं एक ऑर्डिनन्स आहे, 2017चा एक ऑर्डिनन्स आहे आणि त्या ऑर्डिनन्समध्ये सरळ लिहिलेलं आहे मित्रांनो की तुमचं जे PhDचं ॲडमिशन होणार आहे ते ॲडमिशन प्युअर तुमचं RRC झाल्यानंतरच, मुलाखतीचा जो परफॉर्मन्स आहे त्यानंतरच तुम्हाला गाईड अलॉट केले जातील किंवा तुम्ही करायचे आहे। येथे एक गोष्ट मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या की या विद्यापीठाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी यांचं कसं आहे मित्रांनो की पेट पास झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं म्हणजे हे रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर जर गाईड अवेलेबल झाले तर ठीक, नाही झालं तरी ठीक आहे। परंतु मित्रांनो तुम्हाला RRC रिसर्च रिकग्निशन कमिटी आहे ती फेस करायची आहे। आणि मित्रांनो मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की यामध्ये दोन पार्ट असतात। एक असतं अकॅडमिकचे तुमचे मार्क्स असतील, BAचे असतील, MAचे असतील, व्हॉटएव्हर हे तुमचे अकॅडमिक, आणि त्यानंतर जो दुसरा पार्ट आहे तो रिसर्च, तुमचा जो काही रिसर्च प्रपोजल सिनॉप्सिस म्हणूयात त्याला, त्या सिनॉप्सिसवरती आहे। मित्रांनो इथे गाईड अलॉट होणं आणि तुमचं ॲडमिशन होणं ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत। आणि विद्यापीठाने तुमचं बघा जे विद्यार्थी पेट पास झाले तिथे सरळ खाली लिहिलेलं आहे नोटिफिकेशन सर्क्युलरमध्ये की हे पेट पास होणं म्हणजे PhDला ॲडमिशन होणं असं नाही आहे मित्रांनो, असं त्यांनी क्लिअर कट लिहिलेलं आहे। त्यामुळं तुम्ही त्या भ्रमात राहू नका। तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की तुम्ही RRCची चांगली तयारी करा। आता तुम्ही म्हणता सर बऱ्याचशा जणांना गाईड अलॉट झालेत मग त्यांचं काय, तर मित्रांनो मी डेफिनेटली तुम्हाला सांगू इच्छितो किंवा सांगतो की ज्या विद्यार्थ्यांना गाईड अलॉट झालेत त्यांना PhDला ॲडमिशन मिळेलच असं नाही आहे। कारण का, कारण येथे जरी गाईड अवेलेबल झाले तर त्यांचा परफॉर्मन्स जर नाही दिला त्यांनी रिसर्च मेथोडॉलॉजीवरती किंवा तुमच्या सिनॉप्सिसवरती तर मित्रांनो तुमचं ॲडमिशन कसं होईल मला ते सांगा। म्हणजे इथं तुम्ही ह्या भ्रमात राहू नका की गाईड नाही मिळाला मी काय करू। एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही येथे डिवायडेशन, हे बघा मला तुम्हाला काय सांगायचं, येथे एक गोष्ट आहे ती म्हणजे काय, समजा एखादा विषय आहे त्या विषयामध्ये 100 जागा आहेत, एखादा विषय आहे त्या विषयात 100 जागा आहेत, त्यापैकी ज्या विद्यार्थ्यांचं होम युनिव्हर्सिटी आहे म्हणजे ज्यांचं PG हे औरंगाबाद युनिव्हर्सिटीमधून म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमधून झालेलं असेल मित्रांनो त्यांनाच 70% म्हणजे ज्या 100 जागा आहेत त्याच्यापैकी 70 जागा या विद्यार्थ्यांना आहे। कोणत्या, ज्यांचं या औरंगाबाद युनिव्हर्सिटीमधून मास्टर झालेलं आहे की PG झालेलं आहे। आणि त्यानंतरच्या या 30% जागा आहेत त्यापैकी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 20% जागा या महाराष्ट्रातल्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत म्हणजे ज्यांचं औरंगाबाद सोडून महाराष्ट्रातल्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्यांच्या PG झालेला असेल त्यांच्यासाठी जवळपास 20% जागा आहेत आणि 10% आउट ऑफ स्टेट, याप्रमाणे ते 100% आहे। पहिलं तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही 70% येताय की तुम्ही 20 किंवा 10% येताय, ही गोष्ट लक्षात घ्या। जर समजा तुम्ही SRT नांदेड असेल, पुणे युनिव्हर्सिटी असेल, मुंबई युनिव्हर्सिटी असेल किंवा कोल्हापूर युनिव्हर्सिटी असेल किंवा नागपूर, ज्या काही अदर युनिव्हर्सिटी आहेत तर तेथे तुमचा चान्स थोडासा कमी असतो कारण तुम्हाला 10 किंवा 20% जागा असतात मित्रांनो। परंतु हे जर तुम्ही औरंगाबाद युनिव्हर्सिटीमध्ये जर तुमचं PG मास्टर झालेलं असेल तर तिथे जवळपास 70% तुम्हाला जागा असतात।
त्यामुळे मित्रांनो मला तुम्हाला एक काय सांगायचं आहे की तुम्ही जास्तीत जास्त रिसर्च मेथोडॉलॉजीची चांगली तयारी करा। गाईड मिळाला असेल तर ठीक, नाही मिळाला तरी डेफिनेटली मित्रांनो तुमचं ॲडमिशन होईल, परंतु कोणत्या बेसिसवर होईल ते फक्त आणि फक्त तुमचा परफॉर्मन्स, तुमचा जो काही परफॉर्मन्स RRCचा राहील त्या परफॉर्मन्सवरती। आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो जवळपास हे जून चाललं आहे, जुलै ऑगस्ट 2 ते 2.5 महिने तुमच्या हातात आहे आणि तुम्ही रिसर्च म्हणजे काय तिथपासून तुम्ही जो बनवलेला रिसर्च आहे त्याचं आउटपुट काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, काय मेथोडॉलॉजी आहे, कशा पद्धतीने करणार आहात, हे सर्व गोष्टी मित्रांनो याची चांगली तयारी करा, कारण हेच 1.5-2 महिने मित्रांनो तुम्हाला ॲडमिशन करून देतील, ही गोष्ट लक्षात घ्या। आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, कारण 2-2, 3-3 वर्ष जवळपास पेट ही कोणत्याच युनिव्हर्सिटीची होत नाही, जरी आपल्याला 1 वर्ष त्यांनी दिलेलं असेल, परंतु मी तुम्हाला सांगतो 1-1, 2-2 वर्ष तरी कमीत कमी पेट होत नाही। आणि मला सांगा मित्रांनो तुम्ही इथपर्यंत आलेला आहात, अगदी फक्त 1-2 महिन्याचाच फक्त कालावधी आणि तिथे जी जान लगा की तुम्ही रिसर्चचा मित्रांनो अभ्यास करा। आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला तुम्ही कॉमेंट्स करून सांगा की सर यावरती वर्कशॉप घ्या, तर डेफिनेटली सुद्धा यावरती मी वर्कशॉप घेईन, कारण मी नागपूर युनिव्हर्सिटी, मुंबई युनिव्हर्सिटी, SRT नांदेड, औरंगाबाद अशा बऱ्याचशा युनिव्हर्सिटीला रिसर्च मेथोडॉलॉजी किंवा RRCला कसं फेस करायचं आहे ह्यावरती मी वर्कशॉप घेत असतो। तुम्ही सांगा तर डेफिनेटली मित्रांनो मी 3 दिवसाचं किंवा 5 दिवसाचं ऑर्गनाईज करेल आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन डेफिनेटली करेल। आणि याचबरोबर RRCला कसे प्रश्न विचारले जातात, RRCला कसे प्रश्न विचारले जातात यावरती सुद्धा मित्रांनो मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, जवळपास तो 16-18 मिनिटाचा आहे, तोही अगदी इत्थंभूत पहा तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत, तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथं क्लिअर होईल। आणि एक गोष्ट डोक्यातून काढून टाका, गाईड मिळाला तरी ठीक आहे, नाही मिळाले गाईड आपल्याला मार्गदर्शक तरी ठीक आहे, ही गोष्ट लक्षातच ठेवा आणि फॉर्म भरा आणि चांगली तयारी करा मित्रांनो। आणि तुम्हाला RRCसाठी बेस्ट ऑफ लक। आणि जर काही अडचण असेल तर डेफिनेटली तुम्ही मला कॉल करू शकता, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबरही देईल। आणि त्याचबरोबर PhD नेट सेटसाठी एक ग्रुप बनवलेला आहे, त्या ग्रुपवरती सुद्धा काही अपडेट्स या मित्रांनो आम्ही टाकत असतो, मी टाकत असतो किंवा जे सर आहेत विद्यार्थी आहेत तेही अपडेट टाकत असतात। आणि जर तुम्हाला ते पाहिजे असेल, त्यामध्ये तुम्हाला जर इन्वॉल्व व्हायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती हाय पाठवा किंवा तुम्ही सांगा त्यामध्ये मला ग्रुपमध्ये ॲड करा, तर डेफिनेटली मित्रांनो मी तुम्हाला ॲड करेल। आणि ज्या महाराष्ट्रामधल्या असेल युनिव्हर्सिटीज असेल किंवा नेटसेट असेल, हे सर्व गोष्टी मित्रांनो तुम्हाला ताबडतोब तेथे मिळेल। आणि आशा करतो मित्रांनो तुमचा हा भ्रम दूर झाला असेल की गाईड मिळाले किंवा नाही मिळाले तरी पण आपल्याला RRC फेस करायचीच आहे। आणि डेफिनेटली मित्रांनो मी तुम्हाला सांगतो तुम्ही चांगली रिसर्चची तयारी करा आणि डेफिनेटली तुमचा हा नंबर लागणार आहे। आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।